सौ सुरेखा बर्वे. मी स्वाथोडे वाळपई सत्तरी येथे राहते. मला माहीत असलेले भाद्रपद महिन्यात पहिल्या तृतीयेला येणारे हरताळकीचे व्रताविषयी थोडक्यात सांगणार आहे. हे व्रत हिमालयाची कन्या हिमगौरी हिने शंकर प्राप्तीसाठी केले होते. सकाळी शुचिर्भूत होऊन वाजत गाजत मातीच्या मूर्ती म्हणजेच सखी पार्वती लिंगासहित आणावयाच्या असतात. तत्पूर्वी पूजेची सर्व तयारी करावी. फुले, फळे, पत्री, कापसाची वस्त्रे, अक्षदा, गंध, धूप, दीप, नैवेद्य, अत्तर असे साहित्य घ्यावे. 16 तऱ्हेची पत्री म्हणजे जाई, जुई, चमेली, रुई, मोगरा, चाफा, शमी, शेवंती, बेल, तुळशी, दुर्वा असे घ्यावे. पार्वतीने हे व्रत वाळूपासून तयार केलेल्या मूर्तींचे केले होते. पण आता कालमानाप्रमाणे आम्ही मातीच्या मूर्ती आणतो. पूजेच्या ठिकाणी चौरंग ठेवावा. भोवती रांगोळी काढावी. केळीचे खांब लावून सुशोभित करावे. चौरंगावर थोडे तांदूळ घालून मूर्ती ठेवावी. शेजारी विडा, नारळ, फळे ठेवावी. बाजूला एक समई पेटून ठेवावी. ब्राह्मणाच्या सहाय्याने मनोभावे पूजा करावी. गुरुजींनी प्राणप्रतिष्ठा करून मूर्ती स्थापन कराव्यात. पहिल्यांदा गणपतीचे पूजन करावे. गणपतीला दुर्वा, लाल फुले अर्पण करावे. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. आता हरताळकीची पूजा सुरू करावी. सर्वप्रथम देवीला फुलाने स्नान घालावे. मग हळद, कुंकू, गंध, काजळ, अत्तर फुलाच्या सहाय्याने लावावे. फुले वाहावी. धूप, दीप व फळांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर कापसाची वस्त्रे, 16 तऱ्हेची पत्री, 4 अर्घ्य द्यावीत. मने हातात अक्षदा घेऊन देवीची मनोभावे प्रार्थना करावी व अक्षदा देवीला वाहाव्यात. सर्व पूजा गुरुजींच्या सांगण्यावरून यथासांग करावी. पूजा पूर्ण झाल्यावर प्रदक्षिणा घालाव्यात. तदनंतर गणपतीची व देवीची सख्यासहित कहाणी करावी. आरत्या म्हणाव्यात. ब्राह्मण पूजन करून व दक्षिणा अर्पण करावी. उपवास. हरताळकीचे व्रत करताना संपूर्ण दिवस उपवास करावा. या उपवासाला शिजवलेले कसलेच पदार्थ खाऊ नयेत. फलाहार करावा. सायंकाळी फळाचा किंवा निरस्या दुधाचा नैवेद्य देवीला दाखवावा. मग धूप आरती करावी. त्यानंतर सख्यांबरोबर खेळ खेळून रात्र जागवावी. दुसऱ्या दिवशी पहाटे स्नान करून उत्तर पूजा करावी. नैवेद्याला डाळ तांदळांची खिचडी, दही, तूप घालून दाखवावी. मग देवीला सांगणे करून देवीचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. सर्वांना प्रसाद द्यावा व मगच गणपतीचे स्वागत करावे. प्रज्ञा रत्नाकर बर्वे. आयज एक्चुली हरतालिका उपवासाचो पुजा आसा. तुम्ही गेली कितली वर्सां जाली हो उपास करता? हांव उपास करता साधारण 15 वर्साच्या आसतना सुरू केला आणि आता अजून कंटिन्यू चालू आसा. नेमकी ही पुजा कशी कितें करप? लग्न जावन ती पुजा करप. हरशी लग्ना आधी आमी पुजा करिना, फक्त उपवास करताले. आणि आता लग्न जावन सगळी पुजा षोडशोपचार पूजा करता आणि उपास करता, दिसभर उपास. आणि दुसऱ्या दिसा विसर्जन करून मागीर खिचडी प्रसाद नैवेद्य दाखयता सकाळी तिका आणि मागीर सोडटा. कशी कितें त्या म्हणजे तुम्ही मूर्ती पुजता आणि भटाक आपयता अशा तरेन पुजा असता काय ती स्वता करपाची? आमी भटजीक आपोवन पुजा करून घेता, म्हणजे हे करता. हरतालिका आणि सखी आणि पार्वती असे 2 हे असता. हरतालिका म्हणजे मूर्ती आणि लिंग असता शंकराचे, तेजी पूजा करता. हे उपवास करपाचे नेमके याच्या फाटलें कारण कितें आसूं शकता तुमच्या म्हणण्याप्रमाणे? ते जशें पार्वतीक प्रसन्न जाले न्ही शंकर, तशें सगळ्यांक हे जावपाचें म्हणजे बरें मेळपाचें गोड म्हणून करतात ते. चलयो त्या खातीर करता. आणि लग्न जाल्या उपरांत एक हें आसता की पतीक आपल्या दीर्घायुष्य लाभचें म्हणून.